30 वर्षांपासून व्हीजिंग रोगाने ग्रस्त. उपचारापूर्वी. वर्षांपासून व्हीजिंग रोगाने ग्रस्त. 2 महिन्यांच्या उपचारानंतर. माझं नाव इंद्रायणी आहे. मी सोलापूरवरून आले आहे. गेल्या 30 वर्षांपासून मी घरघरच्या आजाराने पीडित आहे. मी वाचणार की नाही माहीत नव्हतं. गेल्या 30 वर्षांपासून घरघरच्या आजाराने पीडित आहे. पंप वापरलेत, इंजेक्शन घेतले, वाफ पण घ्यायची. रात्री 12 वाजता सरकारी इस्पितळात गेले तर ते मला हे विचारायचे की तुम्ही कसे आहात, उपचार का नाही करत. मी कितीतरी उपचार केलेत, कितीतरी इस्पितळात गेले. मी खोकायचे तर खोकल्यावर मला लघवी अनियंत्रित व्हायची. मला लाजिरवाणं वाटायचं म्हणून मी कुठे जात नव्हते, घरीच राहायचे. खूप पैसे खर्च केले. मी मरणाच्या दारापर्यंत जाऊन पोहोचले. मला वाटलं नव्हतं की मी वाचीन म्हणून. माझ्या कुटुंबियांनी खूप सांभाळलं मला. टीव्हीवर जाहिरात पाहून मी RJ हॉस्पिटलला पोहोचले. मला चालता येत नव्हतं. मी पडूनच होते. माझ्या नवऱ्याने मला धरून आणलं इथे. पण आता मी एकटीच येते आणि 2दा उपचार घेतले. आता मी पूर्णपणे बरी आहे. घरचं काम देखील मी करते. आधी अर्धी पोळी खायचे, आता मी 2 पोळ्या खाते. इथे येऊन औषध घेतल्यानंतर मला आता बरं वाटतंय. मी जिने चढते, सगळी कामं करते. मी आधी चहा सुद्धा बनवू शकत नव्हते, एवढी माझी परिस्थिती वाईट होती. मी पडून राहायचे, चालता सुद्धा येत नव्हतं. चांगले कपडे घालण्याची इच्छा होत नव्हती. या हॉस्पिटलला आल्यावर आता चांगले कपडे घालते, 4 ठिकाणी जाऊ शकते. खूप खूप आभारी आहे. गेल्या 10 वर्षांपासून पंप वापरत होते, पण 3 महिन्यांपासून पंप नाही वापरत. मी पुनर्जन्म घेऊन आले. RJ हॉस्पिटलला खूप खूप धन्यवाद.